नमस्कार, मी वैशाली. फॅमिली फूड्स मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त असा एक पदार्थ पाहणार आहोत आणि तो पदार्थ सर्वांच्याच आवडीचा आहे. ती म्हणजे ओली भेळ. तर ही भेळ आपण घरगुती पद्धतीने आणि घरगुती साहित्य वापरून बनवलेली आहे. अगदी चौपाटीवर जशी मिळते तशी मस्त अशी चटपटीत भेळ आज तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि अगदी सोपी आहे. तर अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठा बाउल चिरमुरे घेतलेले आहेत. अर्धी वाटी चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. अर्धी वाटी फरसाणा, अर्धी वाटी बारीक शेव घेतलेली आहे. एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेला कांदा, चिमूटभर कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता एक मोठं पसरट पातेलं घ्यायचं, जेणेकरून भेळ हलवताना बाहेर सांडणार नाही. त्याच्यामध्ये चिरमुरे टाकूयात. आता कांदा घालायचा, टोमॅटो घालूयात, कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं, लाल तिखट घालायचं, फरसाणा घालूयात, चिंचगुळाची चटणी घालूयात. चिंचगुळाच्या चटणीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता ही छान मिक्स करून घ्यायचं. पहा, मस्त अशी चटपटीत भेळ अगदी 2 मिनिटात तयार होते. तुम्ही पाहू शकताय, मस्त अशी भेळ तयार झालेली आहे. आता ही भेळ सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी ढोकळ्यासाठी जी चटणी वापरते तीच चटणी मी भेळसाठीही वापरते. फक्त ढोकळ्यासाठी चटणी वापरते, त्याच्यामध्ये फोडणी दिलेली असते. या चटणीला मी फोडणी दिलेली नाही. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची, बारीक शेव घालायची. बारीक शेव असल्याशिवाय भेळला चवच येत नाही. आता लिंबू घालायचं. पहा, अशा पद्धतीनं मस्त अशी चटपटीत भेळ तयार झालेली आहे. अगदी पाहिलं की खावंसं वाटतं. तुम्हाला ही भेळची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कृपया तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशाच नवनवीन चटपटीत आणि चमचमीत रेसिपीजसाठी आपले फॅमिली फूड्स मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मी अगदी मनापासून तुमची आभारी आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.